चिपळूणच्या परशुराम घाटामध्ये आता लोखंडी जाळी तसंच दरड प्रवण भागामध्ये गॅबिंग वॉल उभारली जाणार आहे आणि पावसाळ्यापूर्वी लोखंडी जाळी लावण्यात येणार आहे। कोकण रेल्वेप्रमाणे परशुराम घाटामध्ये लोखंडी जाळी आता लावण्यात येणार आहे। मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूण तालुक्यातला परशुराम घाट आता आणखी सुरक्षित होणार आहे, कारण या घाटातली दरड प्रवण भागामध्ये लोखंडी जाळी बसवण्यात येणार आहे। संरक्षक भिंतीच्या बाजूने गॅबिंग वॉल सुद्धा उभारण्यात येते आणि पावसाळ्यापूर्वी हे काम मार्गी लावण्याचं महाडच्या राष्ट्रीय महामार्ग विभागाचे प्रयत्न आहेत। घाटात ड्रिलद्वारे लोखंडी रॉड टाकून त्याचं मजबूतीकरण केलं जात आहे आणि कोकण रेल्वेनं दरडीच्या ठिकाणी ज्या पद्धतीनं जाळ्या उभारून मार्ग सुरक्षित केलेला आहे, त्याच धर्तीवर घाटातल्या 40 मीटर उंच आणि 900 मीटरच्या अंतरामध्ये लोखंडी जाळी मारून दरडीचा हा भाग सुरक्षित केला जातो आहे। उत्तराखंडमधील शासकीय कंपनीकडे हे काम सोपवण्यात आलेलं आहे।